नमस्कार. आज आपण पाहतोय सर्वांच्याच आवडतीचे लग्नातल्या पंक्तीसारखे गुलाबजामुन कसे बनवायचे. अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतं आणि हे आपण खव्यापासून बनवतोय आणि अगदी योग्य प्रमाणामध्ये मी आज ही रेसिपी शेअर करते आहे. तळतानाही एकही गुलाबजाम यामध्ये फुटणार नाही, अगदी परफेक्ट होणार आहेत. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपल्या एकदम गोड अशा रेसिपीला सुरू करूयात. सर्वात पहिल्यांदा काय करूयात, गुलाबजामुनसाठी पाक बनवून घेऊयात. तर पाक आधी बनवलेला असला म्हणजे गुलाबजामुन तळले की यामध्ये लगेचच टाकता येतील. सो मी यासाठी 1.5 वाटी म्हणजेच 1.5 कप साखर घेतली आहे. ही आपण एका पातेल्यामध्ये शिफ्ट करून घेऊयात. सो मी यामध्ये आता 1 कप फुल भरून पाणी ॲड करते आहे. पाणी टाकल्यानंतर यामध्ये 8 ते 10 केसरच्या पाकळ्या घालूयात कलरसाठी आणि पूर्णपणे ऑप्शनल आहेत. नेक्स्ट यामध्ये 3 ते 4 विलायची अशी थोडीशी क्रश करून यामध्ये घालायची. त्याचा खरंच खूप छान स्मेल सुटतो. सो हे आपण उकळून घेऊयात, म्हणजे फक्त जस्ट एक उकळी काढून घ्यायची आहे. नाव याला छानशी उकळी आली आहे तर आपण काय करायचं, याला खूप जास्त याचा पाक बनवायचा नाही आहे. जस्ट फक्त थोडंसं चिपचिपं होईल इतपत, म्हणजेच उकळल्यानंतर साधारणतः 2 ते 3 मिनिट याला असंच उकळू द्यायचं. नेक्स्ट 2 मिनटानंतर एकदा चेक करून पाहायचं, हलकीशी चिकटपणा याला येतो तेव्हा हे पाक परफेक्ट झालेला असतो. अगदी पाण्यासारखा नाही आणि अगदी एक तारसुद्धा आली नाही पाहिजे. फक्त 2 मिनिट उकळून झाल्यानंतर गॅसची फ्लेम ऑफ करून घेऊयात आणि यावरती झाकण ठेवून तात्पुरतं साईडला ठेवून घेऊयात. नाव आता मी 1 कप म्हणजे साधारणतः 250 ग्रॅम खवा घेतला आहे. खवा हा फ्रेश असावा म्हणजे त्याचा स्मेल येत नाही. नाव तुम्ही पाहू शकाल खव्याची कन्सिस्टन्सी एकदम सॉफ्ट हा खवा आहे. नाव आता खव्याला आपण 4 ते 5 मिनिट मस्त असं मळून घ्यायचं आहे, तेव्हा तो आणखीच सॉफ्ट होतो. सो तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकाल अशा पद्धतीने आपल्या हाताने हलकंसं प्रेस करायचं आहे आणि याच्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात. सो 4 ते 5 मिनिट असं कंटिन्युअसली आपण मळत राहणार आहोत. नाव 4 ते 5 मिनटानंतर हा खवा थोडासा सॉफ्टसुद्धा झाला आहे. नाव यामध्ये मी थोडीशी विलायचीचा क्रश घालते आहे छान स्मेल येण्यासाठी. नाव यामध्ये आपण पाव कप मैदा ग्रॅज्युअली ॲड करणार आहोत. सर्व एकदम ॲड करायचं नाही आहे. 1 कप खव्यासाठी मी पाव कप मैदा ॲड करणार आहे. सो सर्व एकदम नाही टाकायचं, अगदी थोडं थोडं करून ह्याला मिक्स करत जायचं. प्रमाण जरी आपलं एकदम बरोबर असेल तर कधी कधी काय होतं, मैदा थोडासा जास्त किंवा 1 चमचा जास्त किंवा 1 चमचा कमीसुद्धा लागू शकतो. सो दॅट नाव हे सर्व मी यूज करून झालेलं आहे, म्हणजे पाव कप माझा मैदा यूज झालेला आहे. नाव काय करते आहे, थोडंसं मला हे थोडंसं पातळ वाटते. सो मी फक्त 1 ते 1.5 चमचा मैदा पुन्हा यावरती डस्ट करते आहे आणि याला छानसं मळून घेते आहे. नाव तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकाल, एकदम सॉफ्टही नाही आणि एकदम घट्टही नाही. सो परफेक्ट आहे. तर आपण आता काय करूयात, याला अजूनच सॉफ्ट बनवण्यासाठी एक मिक्सरचा जार घ्यायचा. यामध्ये हे डोमध्ये थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मी आत्ता निम्म यूज करते आहे, एकदम सर्व लोड द्यायचं नाही आहे. आणि याला काय करायचं आहे, आता ऑन ऑफ करून मिक्सरवरती 10 ते 15 सेकंद फिरवून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही आणि एकदम मिक्सर चालूही नाही ठेवायचा, फक्त ऑन ऑफ असं मिक्सर करायचं आहे. सो मी हे करून घेते आहे. नाव तुम्ही पाहू शकाल हे परफेक्टली डन झालं आहे. सो खूप जास्त वेळ केल्यावरती हे मेल्ट होऊ शकतं. फक्त 15 सेकंद करायचं आहे आणि हे एकदम स्मूथ होतं. सो मी सर्व अशा पद्धतीने करून घेतलं आहे आणि याला पुन्हा असं छानसं मळून घेते आहे. सो एकदम सुपर सॉफ्ट आपला डो तयार झालेला आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकाल, एकदम मस्त, अजिबात क्रॅक्स नाही आहेत. नाव आता सर्व गुलाबजामुन एकसारखे होण्यासाठी मी एका स्पूनचा यूज करते आहे, अशा गोल स्पूनचा. सो दॅट सर्व एका साईजचे येतील आणि याला हलकंसं प्रेस करून छानसं गोल करून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला जो शेप आवडत असेल तो. हे पहा फ्रेंड्स, किती सॉफ्ट आणि एकदम इव्हन झालं आहे, अजिबात कुठेही क्रॅक नाही आहेत. हे ओळखूच येत नाही की हे खव्यापासून बनवते. वाव, मस्त. तर अशाच पद्धतीने मी सर्व राऊंड याचे बनवून घेते आहे, सो दॅट सर्व इव्हनली होते. सो दुसराही तुम्ही पाहू शकाल एकदम परफेक्ट झाला आहे आणि हे दोन्हीही एकदम समान दिसत आहेत. सो हे परफेक्टली सर्व बनवून घेते. अच्छा, तर सर्व बनवून झाले. सो तुम्ही पाहू शकाल एकदम सर्व एकसारखेच मापाचे आहेत. नाव आता काय करायचं, याला 1 बाय 1 तळून घेऊयात. नाव गुलाबजामुन तळण्यासाठी खोलगट कढईमध्ये गुलाबजामुन बुडेल इतपत तेल घ्यायचं आणि तेल खूप जास्तही गरम होऊ द्यायचं नाही आहे. आणि हलकंसं तेल गरम झाल्यानंतर यामध्ये गुलाबजामुन सोडायचा. तुम्ही सोडल्यानंतर पाहू शकाल अशा पद्धतीचे हलकेसे बुडबुडे यायला हवेत. खूप जास्त बुडबुडे नको आहेत, अगदी हलकेसे.
हे परफेक्ट टेम्परेचर आहे गुलाबजामुन तळण्यासाठी. तर अशाच पद्धतीने सर्व यामध्ये सोडून घ्यायचे आणि नंतर गॅसची फ्लेम एकदम लो करायची आणि सर्व गुलाबजामुन तळून घ्यायचे. एकदम लो गॅसवरतीच गुलाबजामुन तळल्यानंतर ते आतपर्यंत तळले जातात आणि अजिबात फुटतही नाही. सो पहिल्या बॅचेसच्या वेळेस थोडेसे खाली लागू शकतात, सो नो प्रॉब्लेम. नाव मंद आचेवरतीच गुलाबजामुन हे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. गुलाबजामुनला खूप जास्तही हँडल करायचं नाही, मध्ये आधीच थोडंसं हलवत राहायचं आहे. सो नाव परफेक्टली गुलाबजामुन तयार झालेत. साधारणतः 4 किंवा 3 ते 4 मिनिट लागतात हे गुलाबजामुन परफेक्टली तळण्यासाठी. नाव तुम्ही पाहू शकाल किती सुंदर कलर आला आहे, एकदम परफेक्ट. नाव हे आपण काढून घेऊयात आणि गुलाबजामुन काढल्या लगेच पाकामध्ये शिफ्ट करायचे असतात. सो पाक कसा हवा, तर पाक अगदी थोडासा गरम असायला हवा, खूप जास्त गरम नको आणि खूप थंडही नको, तेव्हा ते परफेक्ट गुलाबजामुन त्यामध्ये मुरतील. सो हे गरमागरम गुलाबजामुन आपण यामध्ये शिफ्ट करायचं आहे आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व बॅचेस असेच करायचे. तळल्यानंतर लगेचच गुलाबजामुन पाकामध्ये शिफ्ट करायचे, एकदा हलवून घ्यायचे आणि साधारणतः 40 ते 50 गुलाबजामुन यामध्ये तयार झालेत, एकदम परफेक्ट आहे. सो काय करूयात, यावरती झाकण ठेवून 3 ते 4 तास याला छानसं मुरू द्यायचं आहे. सो 3 ते 4 तास झालेले आहेत. ह्याला मी थंडसुद्धा केलेलं आहे. नाव तुम्ही पाहू शकाल काय जबरदस्त गुलाबजामुन तयार झाला आहे, एकदम रसरशीत आणि दिसता क्षणी खावेसे. तर हे नक्की ट्राय करा, अजिबात विसरू नका. आतही एकदम पाक परफेक्टली भिजलेला आहे, एकदम जबरदस्त लागणार आहेत. तर आजची ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आता पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, मजेत राहा. बाय बाय.